नमस्ते. मी आज बटाट्याची गोडी भाजी बनवते आहे. त्यासाठी लागणारे हे साहित्य, हे बटाटे उकडून घेतलेले आहे सोलून. त्याच्यासाठी हळद, मीठ, अद्रक, लसूण, जिरं, मोहरी, कांदा, टोमॅटो, खोबरं, कोथिंबीर, कढीपत्ता आणि मिरची. हे सर्व त्याच्यासाठी गोड्या भाजीसाठी लागणारं साहित्य आहे. आता मी पहिला तेलामध्ये सर्व साहित्य टाकून घेते. गॅस पेटवला आहे. आता मी याच्यामध्ये सर्व हे कांदा वगैरे सर्व हे तळण्यासाठी तेल आहे. आता मी फॅन ठेवलेला आहे, गॅस पेटवला आहे. आता त्याच्यामध्ये तेल टाकते. तेल कसं थोडं टाकायचं, जास्त नाही टाकायचं, ते भांड्यामध्ये तेल कमी लागतो. तेल टाकलं आहे. आता ते गरम होऊ द्या जरा. ते तेल तापलेलं आहे. त्याच्यामध्ये मी पहिला कांदा टाकते. बारीक चिरलेला कांदा आहे. तो कांदा पहिलाच वापरायचा असतो कधी पण तेलामध्ये. कुठली पण भाजी बनवताना पहिला कांदा भाजून घ्यायचा. कांदा असं परतून घ्यायचा, कारण ते कांद्याचं पाणी असतं ना, ते पूर्ण ते गेलं पाहिजे. थोडा गॅस बारीक करते आणि बाकीचं साहित्य टाकायला सुरुवात करते. त्याच्यामध्ये थोडी मोहरी टाकते. मोहरी कशी थोडी टाकायची, कारण मुलांना काय काय आवडत नसते मोहरी त्याच्यामध्ये. थोडंसं जिरं, हे मी थोडंसं अद्रक घेतलेलं आहे, कारण ते अद्रक असलं ना की ते म्हणजे थोडं चव वेगळी लागते. आणि थोडी 4-5 काड्या लसूणच्या घ्यायच्या. मी आता हे बारीक जरा चेचून टाकते. चेचून टाकले की कसं सर्व भाजीला तो लागतो मसाला, आणि त्याला चव पण वेगळी येते. हे एक सर्व लसूण आणि अद्रक, पहिला कांदा टाकलाय, लसूण आणि अद्रक टाकलाय. गॅस बारीकच ठेवायचा, कारण तो कांदा नाही तर आहे ना जास्त लाल होतो. आता त्याच्यामध्ये मिरची टाकते. मिरची आपल्याला जेवढं तिखट पाहिजे असेल तिखट, कमी तिखट पाहिजे तर कमी तिखट असं टाकायचं. आता त्याच्यामध्ये मी थोडा कढीपत्ता टाकते. हे सर्व कसं जरा मुरायला पाहिजे. त्यासाठी मी आता ही बटाटे बारीक करून घेते. पहिली ही बटाटे मी अशी बारीक फोडं करून कापून घेतलेली आहे. आणि पहिली कापून ठेवली तरी पण चालतील, कारण मसाला आहे ना तो सारखा हलवत बसायला लागतो. आता मी त्याच्यामध्ये जरासा गॅस वाढवते आणि त्याच्यामध्ये हे पहिलं टोमॅटो टाकते. हे मिश्रण असं सगळं तयार झालेलं आहे चांगलं. त्याच्यामध्ये हे टोमॅटो टाकते. त्याच्यासाठी हे थोडंसं खोबरं वापरलं आहे. खोबरं नसेल ना तर याच्या बदली शेंगदाण्याचं बारीक केलेलं कूट असतो ना आपण जे खिचडीमध्ये वापरतो, ते टाकलं तरी चालेल, नाही टाकलं तरी पण चालेल. हे टोमॅटो टाकल्यावर ना पुरं पाणी कसं ते टोमॅट्यातलं जिरलं पाहिजे. हे सारखं हलवत राहायला लागतो ना, त्यासाठी पूर्ण तयारीच करून घ्यायची. बटाटे वगैरे कापून गॅस थोडा फास्ट करायचा.
ही आपली कशी घरगुती भाजी. आता तर तुम्हीच बघा मी कुठला मसाला वापरला आहे का. बाहेरचे एवढ्या पाकिटं वगैरे येतात, छोले मसाला, चना मसाला, काय काय ते मॅगी मसाला येतो, तर ते मी ते कधीच घरात वापरत नाही. मी घरगुती सगळा मसाला वापरलेला आहे. म्हणून घराच्या घरातच असं आपल्या मुलांसाठी, सर्व फॅमिलीसाठी असं घरातच करू शकता. जरा टोमॅटो कशी नरम झाली पाहिजे, पाणी तरतरत आहे ना ते पूर्ण सुकलं पाहिजे पाणी. टोमॅटो आणि कांदा म्हणजे खूपच भाजीसाठी तो म्हणजे चांगला नसतो. म्हणजे त्याची भाजी आहे ना लगेच खराब होते. कच्चा कांदा राहिला तर, टोमॅटो कच्चा राहिला तर. म्हणून ते सगळं टोमॅटो पहिला, कांदा पहिलं तेलामध्ये असं मारून घ्यायचं चांगलं. तरतर आवाज येतोय ना तो यायला नाही पाहिजे. आता मी त्याच्यामध्ये थोडी हळद टाकते, कलर यायला पाहिजे ना म्हणून. म्हणजे पिवळी भाजी. हळद टाकले आहे. आता मी ह्याच्यामध्ये थोडं मीठ टाकणार आहे पहिलंच. बटाटे टाकायच्या आधीच ते सारणमध्ये पहिलं मीठ टाकून घ्यायचं. म्हणजे बटाट्याचा अंदाज बघायचा, बटाटे किती आहे त्या पद्धतीने तिथे असं मीठ टाकायचं. ते सारणमध्ये मीठ मिक्स झालं ना मग ते बटाट्याला लागतो. हे असं परत हलवून घ्यायचं. बघा कसा मसाला तयार झालेला आहे. वास पण छान आला आहे. सारण हे बघा मस्त एकदम भाजी कंप्लीट झालेली आहे. त्याच्यामध्ये मी आता ही गॅस बारीक केला आहे, तर त्याच्यामध्ये बटाटी टाकते. जेवढे आपल्याला पाहिजे असेल तेवढीच करायची. जशी आपली फॅमिली खाणारी असणार ना त्या पद्धतीने सामान घ्यायचं, त्या पद्धतीने सामान आपलं बाकीचं सामान वाढवायचं. गॅस बारीक करून हे सर्व मिश्रण कसं बटाट्याला लागलं पाहिजे असं चांगलं हलवून घ्यायचं. बघा कसं मिश्रण एकदम मस्त सगळीकडे लागलेलं आहे. आता मी त्याच्यावर थोडंसं झाकण ठेवते, म्हणजे 2 मिनिटासाठी वाफ लागूसाठी. कारण ते मीठ टाकलेलं आहे ना. गॅस थोडा वाढवून घ्यायचा कारण त्याला वाफ लागली पाहिजे ना. गॅस वाढवून थोडा, म्हणजे जास्त वाढवायचा नाही, आपण तिथेच असणार ना उभं. मग गॅस थोडा वाढवायचा म्हणजे कसं वाफ लागेपर्यंत. आता परत बारीक करायचा गॅस, झाकण काढायचं आणि परत हलवायचं. तर बरोबर वाफ लागली काय नाही लागली ते मग समजतं आपल्याला. आता आवाज येतोय ना असा चरचर, आवाज नाही आला पाहिजे, म्हणजे भाजी खराब नाही होत, चांगली राहते. आता ही भाजी पूर्ण तयार झालेली आहे. आता त्याच्यामध्ये मी भाजी बघा मस्त तयार झाली, मसाला पण पूर्ण लागलेला आहे. त्याच्यामध्ये मी वरती आता ही वरून थोडीशी कोथिंबीर टाकते. ही जरुरी नाही आहे की कोथिंबीर कधी मिळते नाही मिळत, पण असं म्हणजे आहे म्हणून आपण असं वापरायची. आपली भाजी बघा कशी कंप्लीट तयार झालेली आहे. आणि झाकण ठेवायचं आहे. थोडा गॅस वाढवायचा आणि तो गॅस बंद करायचा. आवाज येतोय ना, म्हणजे भाजी कशी एकदम मस्त कंप्लीट झालेली आहे, दिसायला पण सुंदर आहे. त्याच्यावरून मी आता हे माझे खोबरं आहे ना, म्हणजे आमच्यामध्ये आम्ही खोबरंच वापरतो, शेंगदाण्याचं कूट नाही वापरत. त्याच्यासाठी मी असं वरून थोडंसं ओलं खोबरं असेल नसेल तरी चालतो, नाही टाकलं तरी चालेल, पण आता आम्ही वापरतो म्हणून मी टाकते. भाजी बघा किती दिसायला सुंदर झालेली आहे. आता ही थोडी हलवायची, एकदम कंप्लीट भाजी झालेली आहे.
भाजी तयार झाली. गॅस आता मी बंद केला आहे. आता ही भाजी मी एका प्लेटमध्ये काढते. म्हणजे कसं आता तुम्हाला दाखवण्यासाठी काढते, नाही तर आपण कसं टोप भांड्यातच ठेवतो ना भाजी. आपली तशी फॅमिली असेल, भरपूर असेल तर ते कसं भरपूर भाजी करायची, कमी असेल. बटाट्याची भाजी गोडी तयार झालेली आहे आणि तुम्ही पण करून बघा आणि कशी झाली आहे ते मला सांगा. आणि तुम्हाला जी गोष्ट काय पाहिजे असेल करून तर ते मला जरूर कळवा. ती मला जशा पद्धतीने येते ना तशा पद्धतीने मी कुठलीही गोष्ट तुम्हाला करून दाखवू शकते. नमस्ते.